या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। मालवण शहरातील धुरीवाडा बोर्डिंग ग्राउंड मार्गावर असलेल्या दुकानांपैकी 2 दुकानांना शुक्रवारी पहाटे आग लागल्याची घटना घडली आहे। मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांनी हा आग दिसताच त्यांना इतरांनी कळवलं। नागरिक अग्निशमन बंब घटनास्थळी पोहोचले, मात्र भडकलेल्या आगीत दोन्ही दुकानं जळून खाक झाली आहेत। विलास परुळेकर यांचं शिलाई मशीन दुरुस्ती आणि विक्रीचं एक दुकान, यातील नव्या आणि जुन्या अशा एकूण 12 ते 15 मशीन तसेच फर्निचर आणि संपूर्ण दुकान जळालं। तर बाजूला असलेले मृणाल मोंडकर यांचं लेडीज टेलर आणि शिवण क्लास हेही दुकान जळालं। यातील मशीन साहित्य आणि ग्राहकांचे कपडे हे जळून खाक झालेत। काही ग्राहकांचे लग्नाचे कपडेही दुकानात होते, त्यांचंही नुकसान झालंय। इंडिया टुडेनं सी वोटरच्या सहाय्यानं मूड ऑफ द नेशन सर्वेक्षण केलंय, ज्यामध्ये एनडीए सरकारच्या कामकाजाबाबत देशातील लोकांची मनस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला। जानेवारी 2023 मध्ये झालेल्या सर्वेक्षणात एकूण 1,40,917 लोकांनी भाग घेतला, तसेच अनेक ज्वलंत मुद्द्यांवर आपली मतं मांडली आहेत। यात राज्यात शिवसेना एक भाजपसोबत गेलाय, तसेच 12 खासदारही या गटात सामील झाले, तर उद्धव ठाकरेंचा गट महाविकास आघाडीत आहे। त्याचमुळे भाजपनं राज्यात मिशन 45 नारा दिलाय। मात्र मूड ऑफ नेशनच्या सर्वेत यूपीए अर्थात महाविकास आघाडीला 34 जागा दाखवण्यात आल्या, अर्थात भाजप आणि शिंदे गटाच्या जागा कमी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला। त्यामुळे साहजिकच भाजप आणि शिंदे गटाचं टेन्शन वाढणार आहे। राज्यात 2019 साली महाविकास आघाडीची सत्ता आल्यापासून ते सत्तांतर होऊन शिंदे फडणवीस सरकारची प्रतिष्ठापना होईपर्यंत कायम चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेले भगतसिंह कोश्यारी हे कोणत्याही क्षणी राज्यपाल पदावरून पायउतार होऊ शकतात। अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्यात भगतसिंह कोश्यारी यांनी तशी इच्छा व्यक्त केली होती। मला आयुष्यातील उर्वरित काळ मनन आणि चिंतन करण्यात घालवायचं आहे, त्यामुळे मला राज्यपाल पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं अशी विनंती कोश्यारी यांनी पंतप्रधान मोदी यांच्याकडे केली होती। कोश्यारी यांनी दाखवलेल्या इच्छाशक्तीनंतर ते राज्यपाल पदावरून कधी पदमुक्त होणार, त्यांची जबाबदारी कोणाकडे सोपवली जाणार, याविषयी राजकीय वर्तुळात चर्चांनी जोर धरला होता। या पार्श्वभूमीवर एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे। त्यानुसार भगतसिंह कोश्यारी यांना कोणत्याही क्षणी पदमुक्त केलं जाऊ शकतं। त्यांच्या जागी पंजाबचे माजी मुख्यमंत्री आणि माजी काँग्रेस नेते कॅप्टन अमरिंदर सिंग यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती केली जाऊ शकते अशी चर्चा आहे। याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही। दक्षिण आशियाई देशात चित्ता पुन्हा आणण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांचा भाग म्हणून दक्षिण आफ्रिकेनं भारताला 100हून अधिक चित्ते देण्याचा करार केलाय। गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये नामिबियातून 8 चित्त्यांच्या आगमनानंतर 12 चित्त्यांची सुरुवातीची तुकडी पुढील महिन्यात भारतात पाठवली जाणार असल्याची माहिती पर्यावरण मंत्रालयानं दिली आहे। दरम्यान गेल्या वर्षभरापासून चित्त्यांना भारतात आणण्यासाठीचा करार करण्यास सुरुवात झाली आहे। अभिनेता शाहरुख खान, जॉन अब्राहम आणि अभिनेत्री दीपिका पादुकोण स्टारर पठाण सिनेमाचा 25 जानेवारीला मोठ्या पडद्यावर प्रदर्शित झालाय। शाहरुख खान मोठ्या पडद्यावर 4 वर्षांनंतर पदार्पण करतोय, त्यामुळे चाहत्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असताना अनेक ठिकाणी सिनेमानं अनोखा विक्रम रचलाय। सध्या सर्वत्र शाहरुख खान स्टारर पठाण सिनेमाची चर्चा आहे। पठाण देशभरात प्रदर्शनानंतर सिनेमा रोज नवे विक्रम रचतोय। पठाण सिनेमानं काश्मीरमध्ये असा विक्रम रचलाय, ज्याच्या प्रतीक्षेत या खोऱ्यातील चाहते 32 वर्षांपासून वाट पाहतात। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।